आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत श्रावण स्पेशल महाराष्ट्रीयन व्हेज थाली। यामध्ये आपण पुऱ्या, गोडी डाळ, कोशिंबीर, सफेद वाटाण्याची उसळ, गोडी बटाट्याची भाजी, रव्याची खीर आणि भात हे पदार्थ आपण ह्या व्हेज थालीमध्ये बघणार आहोत। दोन कांदे उभे चिरून घेतले आहेत, अर्धी वाटी सुकं खोबरं, 1 इंच आलं, 10-12 लसणीच्या पाकळ्या। आपण आता हे तव्यावरती तेल टाकून भाजून घेणार आहोत। आला, लसूण, कांदा आणि खोबरं व्यवस्थित तव्यावर थोडं तेल घालून भाजून घेतलेलं आहे। आता हे आपण मिक्सरला लावणार आहोत थोडा पाणी घालून। 1 वाटीभर सफेद वाटाणे आपण रात्रभर पाण्यात भिजवून घेतले होते आणि आता 2 शिट्या देऊन कुकरला शिजवून घेतले आहेत। 1 चमचा तेल तापलेलं आहे। त्यात आता आपण बारीक चिरलेला अर्धा कांदा घातलेला आहे। कांदा व्यवस्थित परतून घेऊया। कांदा चांगला लाल झाला आहे। टोमॅटो घालूया। 1 टोमॅटो मी घातला आहे। चांगलं फिरून घ्यायचं आहे। फोडणी चांगली परतून झाली आहे। थोडा कढीपत्ता, कोथिंबीर परतून घेऊया। अर्धा चमचा गरम मसाला, थोडीशी चिमूटभर हळद, मालवणी मसाला 1.5 चमचा आपण घातला आहे। मसाला परतून घेऊया। कांद्या खोबऱ्याचं भाजलेलं वाटण आता घालून घेऊया। मसाला चांगला परतून घेतला आहे। वाटणाचं पाणी घालूया। आता आपण शिजून घेतलेले वाटाणे घालून घेऊया। एक बटाटा घालूया बॉईल केलेला। थोडं अजून पाणी घालूया। चवीनुसार मीठ घालूया। आता चांगले आपण उकळी येईपर्यंत शिजून घेऊया। उसळीला चांगली उकळी आली आहे। मालवणी पद्धतीत सफेद वाटाण्याची उसळ आपली बनली आहे। छान उसळ झाली आहे। गॅस बंद करूया। गोड्या डाळीचं वाटण तयार करून घेऊया। ओलं खोबरं, अर्धी वाटी ओलं खोबरं, 1 कांदा, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हळद। हे गोड्या डाळीचं वाटण आता आपण मिक्सरला थोडंसं पाणी टाकून बारीक करून घेणार आहोत। तूर डाळ आपण कुकरला 3 शिट्या देऊन शिजून घेतली आहे। आपण ही 1 वाटी तूर डाळ घेतली होती। 1 मोठा टोमॅटो आणि 3 हिरव्या मिरच्या घालून आपण शिजून घेतली आहे। आता आपण फोडणीला देऊया। 1 चमचा तेल तापलं आहे। पाव चमचा राई घालूया। कढीपत्ता, कोथिंबीर, हिंग, डाळीचं वाटण घालून घेऊया। वाटण चांगलं फिरून घेऊया। एक मिनिट चांगलं वाटण परतून घेतलं आहे। शिजलेली डाळ घालून घेऊया। पाणी घालूया। पाणी घालून घेऊया।
जेवढे आपल्याला घट्ट किंवा पातळ करायचे आहे त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे. 2 ग्लास पाणी घातलं आहे. मीठ घालून घेऊया. गोड्या डाळीला चांगली उकळी काढून घेऊया. गोड्या डाळीला चांगली उकळी आली आहे. आता आपली गोडी डाळ तयार झाली आहे. गॅस बंद करूया. पुरीसाठी आपण ही 1.5 वाटी गहूचं पीठ घेतलं आहे आणि 1 वाटी मैद्याचं पीठ घेतलं आहे. दोन्ही पीठ एकत्र केलं आहे. 1 चमचा मीठ पण घातलं आहे. थोडंसं तेल घालूया. पीठ एकत्र करून घेऊया. सुक्या पिठामध्ये तेल घातल्यानंतर पुरी चांगली खुसखुशीत होतात. आपण मैद्याचं पीठ थोडंसं घातलं 1 वाटी. का तर नुसते गव्हाच्या पिठाच्या जर पुऱ्या केल्या तर खूप तेलकट होतात. त्यासाठी आपण मैद्याचं पीठ वापरलं आहे. पाणी घालून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं आहे. 10-12 मिनटं आपण तसंच ठेवून देणार आहोत. आता पीठ मळून 15 मिनटं झाली आहे. आता आपण पुरी लाटायला घेऊया. लाटतेवेळी पुरी आपण जाडत ठेवणार आहोत. चपातीसारखे पातळ करणार नाही आहोत. आपण एवढ्या आकाराचे सगळे पिठाचे गोळे करून घेतलेले आहेत. हे लाटून घेऊया. पीठ कमीत कमी लावायचं आहे आपल्याला. लाटून घेऊया. बस एवढ्या साईजचे आपण लाटून घ्यायचं आहे. हे एकदम पातळ नाही आहे, जाडच घ्यायचे आहेत. पुरी घालूया. तेल चांगलं तापल्यावरतीच पुरी सोडायची आहे. परतून घेऊया. पुरी छान फुगली आहे. पुरी काढून घेऊया. अशा प्रकारे सगळे पुऱ्या तळून घेऊया. 1.5 वाटी तांदूळ आपण चांगले स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता ह्यामध्ये आपण 1.5 ग्लास पाणी वापरणार आहोत. आता कुकरला लावून आपण 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. आपण इथे 4 मोठे बटाटे घेतलेले आहेत. यांना आपण कुकरमध्ये 4 शिट्या देऊन शिजवून घेतलेला आहे. आता बटाट्याची भाजी करायला घेऊया. 1.5 चमचा तेल घातलं आहे. तेल तापलं आहे. 1/2 चमचा राई, कांदा, छोटे 2 कांदे आपण घेतले आहेत. कढीपत्ता, 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात. थोडंसं मीठ घालूया आणि फुल गॅसवरती आपण हे कांदा परतून घेणार आहोत. कोथिंबीर, पाव चमचा हळद, कांदा चांगला फ्राय झाला आहे. बटाटा घालून घेऊया. चवीनुसार मीठ, चांगलं परतून घेऊया. गॅस स्लो करूया.
आता आपण कढईवर झाकण ठेवूया. वाफ येईपर्यंत आपण ठेवणार आहोत. झाकण काढूया. बटाट्याची भाजी आपली चांगली तयार झाली आहे. तुम्हाला ह्यामध्ये खोबरं वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. गॅस बंद करूया. तूप घालूया. 3 चमचे तूप आपण घातलं आहे. अर्धी वाटी रवा. हा रवा मी भाजून घेतला आहे. अजून 1 चमचा तूप घालूया. रवा तुपामध्ये चांगला परतून घेतला आहे. 1 वाटीभर आपण दूध घालूया. आणि 1 वाटीभर पाणी. अजून अर्धी वाटी पाणी घालूया खिरीला. आपण रव्याची खीर बनवत आहोत. दोन सुक्या खोबऱ्याची पावडर घालूया. याच्या बदल्यात तुम्ही ओलं खोबरं किंवा डेसिकेटेड कोकोनट सुद्धा घालू शकता. बदाम बारीक करून घेतली आहे. अर्धी वाटी साखर. आपण यामध्ये दूध घातलं आहे त्यामुळे मी साखर घातली आहे खिरीला. वेलची पावडर घालूया. थोडंसं पाणी घालूया. खिरीला चांगली उकळी देऊया. खिरीमध्ये खोबरं घातलं तर खिरीला खूप टेस्ट येते छान. चिमूटभर मीठ घालूया. रव्याची खीर आपली बनवून तयार आहे. छान उकळी आली आहे. गॅस बंद करूया. बारीक केलेले 2 टोमॅटो, 1 कांदा बारीक केलेला, 1 हिरवी मिरची बारीक करून घेतली आहे. दही, 3 चमचे दही घेतलं आहे. चवीनुसार मीठ. कोशिंबीर मिक्स करूया. कोथिंबीर घालूया. कोशिंबीर आपली बनवून तयार आहे. अशा प्रकारे आपली महाराष्ट्रीयन व्हेज थाळी बनवून तयार आहे. आपण हे एवढे पदार्थ बनवलेले आहेत. तर तुम्हाला हे कसे वाटले हे सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रससवादला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.